नमस्कार मित्रांनो, मी योगेश आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज तुम्हाला एका खास ट्रिपवर घेऊन चाललो आहे, जी माझ्यासाठी अविस्मरणीय ट्रिप राहिली. आणि महत्त्वाचं म्हणजे याच ट्रिपमुळे मला व्लॉग बनवायची इच्छा निर्माण झाली. कारण असंच होतं की या ट्रिपने मला खूप काही शिकवलं आणि नवीन गोष्टीसुद्धा विचार करायला भाग पाडल्या. आणि मित्रांनो, याचं कारण म्हणजे मी हा यूट्यूब चॅनल सुरू केला. माझं उद्दिष्ट आहे की अशाच महत्त्वाच्या गोष्टी इतरांपर्यंत पोचवाव्यात, ज्या आपल्या आणि आपल्या निसर्गाला सकारात्मक बदल घडवू शकतात. तर झालं असं की ही ट्रिप मला एका वेगळ्या ॲपवरून मिळाली होती. ही ट्रिप मला ओला, उबर किंवा इनड्राईव्ह यासारख्या प्रसिद्ध ॲपवरून नाही मिळाली, तर एका अनोख्या आणि वेगळ्या ॲपवरून मिळाली होती. हे ॲप खूप उपयुक्त आहे आणि याचा फायदा ड्रायव्हर आणि रायडर या दोघांनाही होऊ शकतो. पण मी या ॲपचं नाव तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन आणि त्याची सविस्तर माहिती देखील तुम्हाला देईन, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण मित्रांनो, आजची ही ट्रिप फक्त प्रवास नाही, तर पर्यावरणाबद्दलच्या एका महत्त्वाच्या जाणीवेची सुरुवात होती, असे मला सांगायला नक्की आवडेल. ही एक शेड्यूल ट्रिप होती, जी की मला आदल्या दिवशी भेटली होती आणि सकाळी 7 वाजता त्यांना शिवाजीनगर येथील हॉटेलवरून पिकअप करायचं होतं. आणि ठरल्याप्रमाणे मी 7 वाजता त्यांना पिकअपसुद्धा केलं. आज जे कस्टमर होते त्यांचं नाव होतं पंकज कुमार. हे दिल्लीवरून आले होते आणि पुढे त्यांच्या डेस्टिनेशनच्या दिशेने आम्ही जायला सुरुवात केली. वाटेमध्ये त्यांच्याशी गप्पा मारत असताना त्यांनी मला दिवसाच्या पूर्ण प्लॅनिंगबद्दल सांगितलं. त्यांनी सांगितलं की लोणावळ्याला भेट द्यायचा आहे, पण त्याआधी आपल्याला खडकवासला, पानशेत, मुळशी डॅम आणि लास्ट लोणावळ्यामध्ये व्हिजिट करायचं आहे. त्यांनी सांगितलं की पुण्यामध्ये ज्या पण नद्या येतात, जसे की मुळा, मुठा आणि इंद्रायणी, यांच्या उगमस्थानाजवळ जाऊन तेथील व्हिडिओ शूट करायचे आहेत. त्यांच्या डॉक्युमेंटरीसाठी त्यांना व्हिडिओ हवे आहेत, असे त्यांनी सांगितले. पण मी आवर्जून त्यांना म्हटले की सर, नेहमीच लोणावळ्याला ज्यांना पण घेऊन जातो ते फिरायला जातात किंवा रिसॉर्टला वीकेंड एन्जॉय करण्यासाठी जातात. आज ही पहिली ट्रिप आहे जी की वेगळं काहीतरी बघायला भेटणार होतं. खरं तर ही ट्रिप मी सप्टेंबर 2024मध्ये कंप्लीट केली होती आणि आज जानेवारी 2025मध्ये हा व्हिडिओ मी बनवत आहे. खरं तर त्यावेळेस मला व्हिडिओ बनवावासा वाटत होता, पण काही कारणामुळे तो व्हिडिओ बनवता आला नाही आणि आज मी बनवत आहे. व्हिडिओ जरी जुना असला तरी पंकज सरांकडून ज्या पण काही गोष्टी मला शिकायला मिळाल्या त्या समाजामध्ये जशाच्या तशाच आहेत. त्यांचं एक वाक्य होतं जे माझ्या मनाला लागलं आणि तुमच्यासुद्धा मनाला नक्कीच लागेल. प्लीज कमेंट करून नक्की सांगा. नदी आपल्याला स्वच्छ जीवन देते, आपण तिला कचऱ्याचं ओझं का देतो? पंकज कुमार सर यांचं इंस्टाग्रामवर अर्थवॉरी नावाचं पेज आहे, जिथे ते पर्यावरण रक्षणासाठी आणि दूषित नद्यांबद्दल व्हिडिओज टाकतात आणि लोकांमध्ये अवेअरनेस पसरवतात. आणि त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या पेजबद्दल मला 4 महिन्यानंतर समजलं. असंच एक दिवशी इंस्टाग्राम रील्स स्क्रोल करताना समजलं की ते पर्यावरणप्रेमी आहेत आणि हेच बघून मला खरंच व्हिडिओ बनवावासा वाटला. इथे मी तुम्हाला फर्स्ट कमेंटमध्ये त्यांच्या इंस्टाग्राम ID सुद्धा देत आहे. आमचा प्रवास सुरू झाला खडकवासल्याकडून. वाटेत पंकज सर यांच्यासोबत गप्पा सुरू झाल्या. त्यांनी मला सांगितले की आपण निसर्गाला खूप काही देणं लागतो. नदी, झाडं, जंगल आपल्याला खूप काही देतात, पण आपण त्यांचं किती नुकसान करतो हे आपण कधी लक्षात घेत नाही. त्यांनी हेही सांगितलं की मुठा नदीचं पाणी खडकवासला धरणात साठवलं जातं आणि नंतर ते पुणे शहरात पुरवलं जातं. पण जेव्हा मुठा नदी पुण्यात येते तेव्हा तिचं काय होऊन जातं? खरंच मलासुद्धा प्रश्न पडला की आपण नदीला काय देतो. आता आम्ही आमच्या ट्रिपच्या पहिल्या स्टॉपवर म्हणजेच पानशेत धरणावर पोचलो. मुठा नदीची सुरुवात तिथूनच होते. त्या ठिकाणी पोचल्यावर तिथलं पाणी अगदी स्वच्छ होतं. तसंच असतं जसं निसर्गाने आपल्याला दिलं आहे. पण हीच नदी शहरात गेल्यावर किती दूषित होते हे बघून वाईट वाटतं. पंकज सर यांचं म्हणणं होतं की नदी आपल्याला शुद्ध, स्वच्छ आणि जीवनदायी पाणी देते. ती आपल्याला पिकांना, घरांना आणि शेवटी आपल्या जीवनाला आधार देते. पण आपण तिला काय परत देतो? गटारीतील पाणी, प्लास्टिकचा कचरा आणि रसायनांनी भरलेलं दूषित पाणी. नदी जी जीवन देते तिलाच आपण विष देतो. हो, काही वेळा दूषित पाणी प्रक्रिया करून नदीत सोडलं जातं, पण खरंच ही प्रक्रिया पुरेशी आहे का? नदी पुन्हा तशीच शुद्ध राहते का? त्यानंतर आम्ही मुळशी धरणाजवळ पोचलो. इथल्या निसर्गाने मन मोहून टाकलं. तिथे आम्ही एकच गोष्ट ठरवलं, निसर्ग आपल्यासाठी खूप काही करतोय, आपण आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. प्लास्टिकचा वापर कमी करणं, कचरा नीटपणे टाकणं आणि पाणी वाचवणं
हे खूप सोपं आहे, पण प्रत्येकाने मनापासून केलं तर बदल होईल. नदी शुद्ध ठेवणं फक्त तिच्या पर्यावरणासाठीच नाही तर आपल्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा आवश्यक आहे. खरंच मला सुद्धा प्रश्न पडला की ज्या देशामध्ये नद्यांना नदी समजलं जातं आणि ज्या देशामध्ये नदीला देवी मानलं जातं त्या देशात नद्यांची काय अवस्था. खरं तर कोणाच्या भावना दुखवण्याचा हेतू नाही तर सत्य समोर आणणे हाच हेतू आहे. लोणावळ्याला पोचल्यावर आम्ही चहा घेतला आणि पंकज सर यांच्यासोबत निसर्गावर अजून चर्चा केली. त्यांच्या सांगण्यातलं एक वाक्य माझ्या मनाला कोरलं. तुम्ही नदीला काय देता हे ठरवलं तर तिचं स्वच्छ पण ठरवलं जातं. या ट्रिपसाठी 2450 रुपये मिळाले. 200 किलोमीटरचं पॅकेज होतं 12 तासासाठी, पण प्रत्यक्षात खूपच कमी किलोमीटर झाले होते. फक्त व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की बरेच किलोमीटर म्हणजे ऑलमोस्ट 50 ते 60 किलोमीटर सिंगल रोड आणि पूर्ण जंगल घाट सेक्शनमधून मला जावं लागलं. तसं तर ही ट्रिप खूप चॅलेंजिंग होती कारण सिंगल रोड पूर्ण घाट सेक्शनमधून जायचं होतं. पण हे धुक्याचं वातावरण, त्या कारवीची फुलं, त्यानंतर वॉटरफॉल्स हे सगळं बघून पैसा वसूल झाल्यासारखं वाटलं आणि खरंच खूप मजा या ट्रिपमध्ये मला आली. त्यामुळेच मला खरंच हा व्यवसाय खूप आवडतो कारण यामध्ये तुम्हाला फिरायलासुद्धा मिळतं, एक्सप्लोअर करायला मिळतं आणि त्या बदल्यात पैसेसुद्धा मिळतात. पण खरं तर अशा ट्रिप सारख्या मिळत नाहीत आणि याच ट्रिपने मला भरपूर काही शिकवलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पावसाच्या सीझनमध्ये येऊन पंकज सर कुठेही थांबले नाहीत. डायरेक्ट आम्ही लोणावळा लेकला गेलो. तिथे नदीची अवस्था बघून खरंच खूप वाईट वाटलं. इंद्रायणी नदीचं उगमस्थान होतं. कारण लोणावळा लेकमधून पाणी निघाल्यानंतर त्याची डायरेक्ट सिटीमध्ये एंट्री होते आणि तिथं सिटीमध्ये एवढी घाण अवस्था नदीची होती, बघून खूप वाईट वाटलं. तर मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की मी कोणत्या ॲप्लिकेशनमधून ट्रिप घेऊन आलो आहे. तर त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे कॅब बाजार. खरं तर कॅब बाजार ॲप्लिकेशन चांगलंच आहे. त्याच्यामध्ये 2 सबस्क्रिप्शन आहेत. एक सबस्क्रिप्शन जे आहे ते फर्स्ट टाईमला 800 रुपये भरायचे आहेत आणि दुसरं जे आहे ते 2000 रुपये भरायचे आहेत. 800 रुपये भरल्यानंतर आपल्याला 11 रुपये पर किलोमीटरने आपल्याला ट्रिप्स भेटतात. तर 2000च्या सबस्क्रिप्शनमध्ये खूप चांगले ट्रिप्ससुद्धा भेटतात. 2-2, 4-4 दिवसाच्यासुद्धा ट्रिप्स भेटतात. तर मित्रांनो, याचा फायदा ड्रायव्हर लोकांनासुद्धा होऊ शकतो आणि रायडर लोकांनासुद्धा यामध्ये चांगला फेअर भेटतो. त्यामुळे रायडर आणि ड्रायव्हर या दोघांनाही हा खूप चांगला ॲप आहे. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला काही रायडर लोकांसाठी आणि ड्रायव्हर लोकांसाठी सुद्धा स्क्रीनशॉट ॲप्लिकेशनचे टाकतो, जेणेकरून तुम्हाला ते समजून जाईल. मात्र या प्रवासाने मला पैशापेक्षा मोठा आनंद दिला, निसर्गाचं रक्षण करण्याचे प्रयत्न. मित्रांनो, मला या ट्रिपने खूप काही शिकवलं. आपल्या निसर्गाकडून खूप काही घेतो, पण त्याचं रक्षण करण्यासाठी खूप कमी प्रयत्न करतो. तुम्हीही या बदलाचा भाग व्हा. आपल्या नद्यांना स्वच्छ ठेवा, प्लास्टिकचा वापर टाळा आणि पर्यावरण वाचवा. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ बघता येतील. धन्यवाद.